संडे म्हटलं तर नॉनव्हेज रेसिपी झालीच पाहिजे. तर आज पापलेट थाळी आहे आणि ताटामध्ये ठेवलेला आहे कांदा आणि गरमागरम असा हा भात आणि जवळा घालून केलेलं टोमॅटोचं सार आणि जाळीदार असा हा घावणा आणि पापलेट फ्राय बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा झालेला आहे. अशी ही संपूर्ण क्रिस्पी थाळी असे आहे आणि तुम्ही बघू बाहेरून शकतात कुरकुरीत आणि किती आतून सॉफ्ट क्रिस्पी आणि असे आतून झालेले एकदम आहे. सॉफ्ट असा झालेला आहे. म्हणजे आपले पापलेट छानपैकी फ्राय झालेले आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी थोडेसे शंकेश्वरी मिरची आणि धणे भिजवत ठेवलेले आहे आणि पापलेट छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचबरोबर मालवणी मसाला, लाल तिखट, हळद घातलेली आहे आणि लिंबाचा रस अर्धा वापरलेला आहे. हे 3 पापलेटसाठी मी अर्धा लिंबू आणि 2 चमचे गूळ घातलेला आहे आणि तुम्ही कोकम भिजवत ठेवलात आणि त्याचं पाणी वापरलात तरी चालेल. गरम मसाला वापरलेला आहे आणि चवीनुसार मीठ आणि प्रत्येक पापलेटला हे सर्व मसाले आपण त्या पापलेटला लावून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे सुरीने किंवा विळीने असे चीर द्यायचे पापलेटला, जेणेकरून सर्व मसाले आतमध्ये मुरतील आणि थोड्या वेळसाठी हे मसाले आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. त्यामुळे आपले पापलेट छानपैकी मुरतील मसाल्यामध्ये. आता मी टोमॅटोचं सारसाठी जवळा घेतलेला आहे 1 पेलाभर आणि 2 टमाट्यासाठी मी सार बनवलेलं आहे आणि शंकेश्वरी मिरची आणि धणे हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याची देठं काढून घ्यायची आणि 2 तुकडे करायचे आणि त्याचबरोबर मी जवळासुद्धा छानपैकी धुवून घेत आहे आणि गाळणीने पहिलं पाणी काढून घेत आहे आणि 2 ते 3 वेळा जवळा छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि टोमॅटोच्या सारासाठी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, आलं, लसूण आणि टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि शंकेश्वरी मिरची आणि धणे घातलेले तेही घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे आणि गरजेनुसार पाणी घालून आपण मिक्सरला हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला तुम्ही बघू शकतात छानपैकी कलर आलेला आहे आणि आज बरं का टोमॅटोचं सार मी मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आता मी तेल घातलेलं आहे मातीच्या भांड्यामध्ये आणि कांदा आपण घातलेला आहे, त्याचबरोबर कढीपत्ता घातलेला आहे आणि टोमॅटो जे ग्राइंड केलेलं आणि ते मी घातलेलं आहे. आता हे वाटप हे पाणी घालून आणि चांगली उकळी घालायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आता तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि रवा वापरायचा, त्यामुळे आपले पापलेट छानपैकी कुरकुरीत होतील. तर तांदूळ रवा घातलेला आहे, त्याचबरोबर बेसिक मसाले मालवणी मसाला, लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि गरम मसाला तुमच्याकडे जो काही साठवण्यातला मसाला असेल तो तुम्ही वापरू शकतात. चवीनुसार मीठ घालायचं आणि सर्व मसाले पिठामध्ये मिसळून घ्यायचे. आता साईड बाय साईड सगळ्या गोष्टी करत आहे. आता मी जवळ्याचं सार मी ढवळून घेत आहे आणि त्याचबरोबर मी आमसूल घातलेले आहे किंवा तुम्ही कोकम घालू शकतात. आता भिजवलेला हा जवळा मी सारामध्ये घालत आहे आणि स्लोच गॅसवर आपल्या ही मातीची भांडं ठेवायचे, त्यामुळे तुटणंसुद्धा नाही. आता ढवळून घेतलेलं आहे टोमॅटोचं सार आणि आता परत आपण झाकण ठेवून 7-8 मिनटं शिजवायचं आहे. आता मी फ्रीजमध्ये पापलेट छानपैकी मुरवत ठेवलेले. आता सुरुवात करत आहे पापलेट फ्राय करण्यासाठी. तर आता मी तुम्ही बघू शकतात इतके मसाले छानपैकी मुरलेले आहेत ना, तर खरंच तोंडाला पाणी सुटतं. जे कोणी नॉनव्हेज लवर असतील ना, त्यांना खरंच कळत असतील माझ्या भावना. तर तांदळाच्या पिठामध्ये, तांदूळ आणि रव्याच्या पिठामध्ये हे पापलेट छानपैकी वरून कोटिंग करायचं, त्यामुळे इतके कुरकुरीत होतात ना, लहान मुलांनासुद्धा आवडेल. आणि जर तुम्हाला लहान मुलांना द्यायचं असेल तर मग तुम्ही छोटे छोटे तुकडे करा या पापलेटचे आणि त्यांना आवडेल. आणि मोठ्या माणसांसाठी तर पूर्ण तुम्ही पापलेट
फ्राय करू शकतात. आता या भाकरीच्या तव्यावर तेल घातलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम स्लो करून मी पापलेट फ्राय करत आहे आणि त्याचबरोबर टोमॅटोचं सार मीठ घातलेलं आहे चवीनुसार मिक्स करून घेत आहे आणि पुन्हा मी झाकण ठेवत आहे. त्यामुळे आपल्या जवळचं सार अजून छानपैकी मुरेल. तर त्याचबरोबर 7-8 मिनिटांनी हा पापलेट फ्राय मी पलटून घेतलेलं आहे आणि परत पुन्हा मी 7-8 मिनिटांनी हे जवळचं टोमॅटोचं सार ढवळून घेतलेलं आहे आणि आता हे छानपैकी शिजलेलं आहे जवळा आणि वरून आपण भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आपलं तयार झालं जवळा टोमॅटोचं सार. मी 7-8 मिनिटांनी पुन्हा मी उलटून पालटून मी हा पापलेट फ्राय करत आहे. त्यामुळे स्लो गॅसवर कोणतीही मच्छी छानपैकी फ्राय होते. उलटून पालटून आपण हे फ्राय करायचे. आपले तयार झाले पापलेट फ्राय. आता मी घावना बनवणार आहे, जाळीदार असा घावना. तर भिड्याच्या तव्यावर मी तेल लावलेलं आहे आणि हे तांदळाचं पीठ मी पाणी घालून मिक्स केलेलं आहे आणि मी पूर्ण बॅटर हे भिड्याच्या तव्यावर घालत आहे. तर मी झाकण ठेवलेलं आहे. परत 5 मिनिटांनी मी हे झाकण काढून साईडची कडा जोपर्यंत घावण्याला सुटत नाही तोपर्यंत आपण हात लावायचा नाही. असा जाळीदार असा घावणा तयार झालेला आहे आणि चाळणीवर काढून ठेवलेला आहे. तर तुम्हाला भाकरी हवी असेल तर तुम्ही भाकरी खाऊ शकतात. मी आज घावणा बनवलेला आणि हे टोमॅटोचं सार मी आता सर्व करत आहे डिश. कांदा ठेवलेला आणि त्याचबरोबर गरमागरम बासमती भात आणि टोमॅटोचं सार जवळ्या घालून केलेलं आहे आणि जाळीदार असा घावणा. तुम्ही भाकरी कोणतीही भाकरी खा, अतिशय चवदार अशी लागेल. तर आज माझा मूड होता घावणा बनवायचा, खूप दिवस केलेला नव्हता आणि पापलेट फ्राय किती मस्त झालेला आहे. बाहेरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असा हा पापलेट फ्राय अशी संपूर्ण थाळी. आज आहे रविवार आणि काय बरं करायचं तर हा प्रश्न पडलेला. तर मार्केटमधून पापलेट आणलेले माझ्या नवऱ्याने 3 असे पापलेट आणले आणि तुम्ही बघू शकतात संपूर्ण अशी थाळी तयार झालेली आहे. तोंडाला पाणी सुटते आहे. मस्तच झालेले आहे. घावणे आहेत, पातळ असे घावणे तुम्ही बघू शकतात. टोमॅटोचं सार पण त्याच्यामध्ये जवळा घालून केलेलं हे टोमॅटोचं सार आहे आणि भात आहे गरमागरम, कांदा आहे आणि पापलेट आहे. पापलेट एकदम कुरकुरीत असे झालेले आहे, क्रिस्पी असे सुंदरच असे झालेले आहे. आतून पण सॉफ्ट आहे, वरचं आवरणसुद्धा कुरकुरीत आहे. मस्तच. तर संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ ब्लेस यू. थँक्यू. आणि तुमच्या मित्रपरिवारांना पापलेट थाळीचा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्या नेक्स्ट टाईम बुधवारी, शुक्रवारी किंवा कोणत्याही वाराला ते बनवू शकतात. अशी ही पापलेटची थाळी अतिशय सोप्या पद्धतीने आणि मालवणी पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. चला तर मग बाय, एन्जॉय.